आपण करणार आहोत मेथीचे धपाटे। त्यासाठी लागणारे साहित्य आहे सव्वा कप बाजरीचं पीठ, पाऊण कप गव्हाचं पीठ, 1.5 कप धुवून चिरलेली मेथी, अर्धा कप धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा कप दही, 2 टेबलस्पून हिरवी पेस्ट, यामध्ये मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि 3 हिरव्या मिरच्या वाटलेल्या आहेत, 2 टेबलस्पून तूप, चवीनुसार मीठ, गुळाचं पाणी, यामध्ये मी 1.5 टेबलस्पून गूळ 2 टेबलस्पून पाण्यामध्ये मिक्स केला आहे, अर्धा टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून ओवा, 1.5 टेबलस्पून तीळ, 1.5 टेबलस्पून धणे जिरं पावडर आणि अर्धा टीस्पून हळद। बोलमध्ये बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ, चिरलेली मेथी, चिरलेली कोथिंबीर, हिरवी पेस्ट, सगळे मसाले, चवीनुसार मीठ, गुळाचं पाणी, दही आणि तूप टाकून नीट मिक्स करूया। थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊया। मेथीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। पीठ मळून झालेलं आहे, तूप लावूया। तुम्ही तुपाच्या जागी तेल वापरू शकता, पण तुपाने धपाट्यांची टेस्ट वाढते। पीठ रेडी आहे, धपाटे बनवूया। छोटा गोळा घेऊन सुकं पीठ लावून लाटूया। मेथी आणि बाजरीचे पीठ असल्यामुळे कड्यांना क्रॅक जातात। सगळे धपाटे एकसारखे दिसण्यासाठी डब्याच्या साहाय्याने कट करूया। साधारण धपाटे एवढ्या थिकनेसचे हवे। मीडियम फ्लेमवर तवा गरम झाल्यावर त्याला तूप लावूया। धपाटा टाकूया। एका बाजूने शेकल्यावर धपाटा फ्लिप करून तूप लावूया। धपाट्याला दोन्ही बाजूनी छान कलर येईपर्यंत शेकवूया। पहा किती छान धपाटा तयार झाला आहे। प्लेटमध्ये काढून घेऊया। ह्याप्रमाणे बाकीचे धपाटे बनवून घेऊया। धपाटे रेडी आहेत, सर्व करूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।